आज मी माझ्या लहानपणीची आठवण भंडाऱ्यातील लापसी तुमच्याबरोबर शेअर करत आहे। आमच्या लहानपणी होळीला गावी भंडारा असायचा आणि भंडाऱ्यात लापसी बनवली जायची। तिची चव एवढी छान असायची की पोट भरायचे पण मन भरायचे नाही। तर आज तीच लापसी आपल्या किचनमध्ये आपण तयार करणार आहोत, तीही कुकरमध्ये योग्य प्रमाणासह अगदी 10 मिनिटात। मी राजश्री किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। भंडाऱ्यामध्ये लापसी ही मोठ्या पातेल्यामध्ये केली जाते, पण आज आपण ती कुकरमध्ये तयार करणार आहोत। तर त्यासाठी मी ते 60 ml एवढे तूप घेतलेले आहे। आपण इथे साजूक तूप वापरलेले आहे। तर तूप छान वितळलेले आहे। तर आपण याच्यामध्ये 1 कप हा असा मध्यम आकाराचा दलिया म्हणजे लापसी घेतलेली आहे। तर ही लापसी आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान अशी मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे। 2 ते 3 मिनिटं छान भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्या आवडीने ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात। तर मी ते काजूचे काप घालून घेतलेले आहेत। बदामाचेही काप मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेले आहेत, तेही घालून घेतलेले आहेत। आणि मनुके आपण याच्यामध्ये घालून घेऊयात। तर मनुके ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घाला। मनुके घातल्यामुळे लापसीची चव अगदी अप्रतिम लागते। त्याचबरोबर आपण सर्वात शेवटी याच्यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत, त्यामुळेही आपली लापसी चवीला खूप छान तयार होते। तर आता साधारण आपण ही लापसी 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेली आहे। लापसी तुपामध्ये छान भाजली की ती मोकळी आणि सुटसुटीत तयार होते। त्याचबरोबर तिची चवही खूप छान लागते। तर आता आपण ज्या कपाने आपण 1 कप लापसी मोजून घेतली होती, त्याच कपाने आपण याच्यामध्ये 6 कप पाणी घालून घेणार आहोत। तर मी ते 1:6 असं प्रमाण घेतलेलं आहे। यामुळे आपली लापसी अगदी छान अशी शिजून तयार होते। तर आता आपण याच्यामध्ये 1 कप आणि 2 चमचे मी ते गूळ घालून घेतलेला आहे। तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता। तर मी ते 4 वेलची अशा फोडून घेतलेल्या आहेत, त्याही आपण याच्यामध्ये घालूया आणि थोडंसं मीठ घालून घेऊयात। तर कोणत्याही पदार्थात थोडंसं मीठ घातलं की गोड पदार्थाची चव आणखीनच रुचकर होते। कुकरचं झाकण लावून आपण याच्या साधारण 4 शिट्ट्या करून घेऊयात। 4 शिट्टीमध्ये आपली लापसी अगदी व्यवस्थित अशी शिजली जाते। तर 4 शिट्ट्या झालेल्या आहेत। तर आता आपण याच्यातील पूर्ण वाफ जाईपर्यंत आपण हा कुकर खोलणार नाही आहे। तर पूर्ण वाफ गेल्यानंतरच आपल्याला हा कुकर खोलून घ्यायचा आहे। तर आपली लापसी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे। लापसी ही थोडीशी पातळ वाटत आहे, पण ती थंड झाल्यानंतर घट्ट होते। तर त्यासाठी एवढी पातळ लापसीच आपल्याला तयार करून घ्यायची आहे। तर तुम्ही पाहू शकता आपली लापसी व्यवस्थित अशी शिजलेली आहे, अगदी मोकळी अशी तयार झालेली आहे। तर सर्वात शेवटी इथे आपण अर्धा कप मी ते ओलं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात। तर खोबरं घातल्यामुळे आपल्या लापसीची चव अप्रतिम अशी लागते। तर आपली लापसी आता तयार झालेली आहे। तर लापसीमध्ये प्रोटीन, आयर्न आणि फायबर मोठ्या प्रमाणात असते। तर आपण आपल्या नेहमीच्या डाएटमध्ये याचा समावेश केला पाहिजे। तर आता आपण ही लापसी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात। तयार झालेली ही लापसी मोठ्या 4 व्यक्तींसाठी पर्याप्त आहे। तर आता आपण ही लापसी गार्निश करून घेऊयात। तर सर्वात आधी आपण याच्यावरती साजूक तूप घालून घेऊयात आणि मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ठेवले होते, तेही आपण याच्यावरती घालून घेऊयात। तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल। चला तर भेटूया पुढच्या अशा छान रेसिपीमध्ये।